नमस्कार, मी रक्षा ब्राह्मणकर. मला 7 वर्षाची एक मुलगी आहे आणि तिला डॉक्टर जीवन चौधरी यांच्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटचा कसा छान उपयोग झाला यासाठी मी हा शॉर्ट व्हिडिओ बनवते आहे. तर माझी मुलगी 6 वर्षाची झाल्यानंतर बरेच महिने सर्दी, खोकला, ताप, पोटाशी रिलेटेड व्याधी म्हणजे मळमळ, जळजळ, ऍसिडिटी अशा प्रकारे या व्याधींमुळे ती त्रस्त होती. त्यासाठी आम्ही ऑफकोर्स ॲलोपॅथी सुरू केलेलं, पण तो त्रास ओव्हर पिरियड ऑफ टाइम इतका वाढला होता. त्यानंतर मी तिला डॉक्टर जीवन चौधरी यांच्याकडे घेऊन गेले अंबरनाथमध्ये. त्यांनी तिची नाडी तपासणी केली आणि खूप सुंदर पद्धतीने सखोल प्रश्न विचारून तिचं डायग्नोसिस केलं आणि जवळजवळ 2 महिन्यातच त्याचा खूप छान परिणाम त्यांच्या ट्रीटमेंटचा दिसून आला. थँक्यू सर, थँक्यू सो मच.